घेऊन जाणारच नाही. तिथे घेऊन जाऊ. दरवेळी घेऊन गेलं की काय ना काय करतात आणि मग माझी इज्जत घालवतात सगळ्यांसमोर. काय तुमची इज्जत घालवलं? मागच्या वेळी हॉटेलमध्ये त्या घेऊन गेलो आपण. दरवेळी त्या हॉटेलमध्ये जातो प्रत्येक वेळी. ते झाडा ठेवलेली होती. मी तुका बोलले बघ प्रत्येक वेळी झाडा तेवढीच असतात, ती झाडा वाढणंच नाही. तू काय माका बोललं काय बोललं माहिती आहे? काय वाढूक वेटर असत म्हणून सगळी तोंडाकडे लोक बघून हसाक लागली माहिती आहे. काय हो सारखे तुम्ही काय करत असतात फेसबुकवर? कधी दोघांचे फोटो टाकतात, कधी चढवाचा फोटो टाकतात, कधी तुमचं गॉगल लावून फोटो टाकतात. काय चालला काय तुमचा? त्या फेसबुक वरती ना कॉन्टेस्ट चालू होत, कळलं का? गॉगल लावून फोटो टाकूचे, हा बेस्ट कपल जोडी, परत चेडवाचा फोटो, बाप लेकाचा फोटो, असे कॉन्टेस्ट चालू आहेत म्हणून ते रोज फोटो टाकतंय. तुला लक्षात? हो काय? अगं पण मेन कॉन्टेस्ट जर चालू तर कोण फोटोच टाकूचा नाही. कुठचा माहिती आहे? कुठचा? करोना कॉन्टेस्ट. मग कोणच फोटो टाकूचा नाही, सगळेजण पळून जाते. तुला लक्षात? तिला वाटता ये बाई ये कामाहून झाला, पायऱ्या चढून थकला वाटता. नाही मग बाहेर हिमार किती पडता, कधी पाऊस लागता, कधी हिमार लागता. बाईक पाणी तरी घेऊन यावं पिऊ. जर या घे पी. गेलंच काय बाजारात बाजारात? किती आहे? केळी आणू. कशी पडली? 40 रुपये. औषध खावर. तू कसा पडलास का विचारतय? केळी पडली तर नाही विचारणार. कसा विचारत असतं मी कशी पडलंय म्हणून? का विचारलंय?